भूयः। ओम हिरण्यवर्णां ह्रीं सुवर्णः महाजन पुरावी आणि भक्तजनाच्या वतीने विद्यमान श्री संस्थान कोकण पत्रकारी जीवोत्सव मंडळाची परमपूज्य श्रीमंत विद्याधीश श्रीपाद स्वामी महाराजांच्या पवित्र दर्शनाचे नतमस्तक करा आणि त्यांचे मनकाळातले स्वागत करा। त्याचबरोबर पुन्हा या पावन समयाचे आयोजन उपस्थित मान्यवरांचे इतर देवस्थानचे पदाधिकाऱ्यांचे महाजन पुरावी आणि भाविकांचे अभिवादन करून त्यांचे स्वागत करतो। परमपूज्य स्वामी महाराजांचे आज श्री रामनाथ देवस्थानात शुभागमन झाले असा थोड्याच वेळापैकी भाविकांनी मोठ्या दरवाजाने त्यांचे देवस्थान स्वागत केले असा त्यांचे देवदर्शन झाल्यावर ते आता आसनाचे निवारण झाले असा विद्यमान स्वामी महाराजांनी पीठाचे खूप निर्णय घेतले आणि मोठे संकल्प सोडले असे केंद्रीय मठाचे विकास कार्य गृहांची वाढ एक भव्य भोजन कक्ष मठाच्या प्रकाराचे सुशोभीकरण पाठशाळा गोशाळा इत्यादी विकास कार्य मोठ्या गतीने चालली आहे। परमपूज्य स्वामींनी पुढार घेऊन आमच्या समाजातील भरपूर विकास कामात आता लोकांचे संस्कार सोडले आहेत। पीठाचे तयारीप्रमाणे परमपूज्य स्वामी महाराज अविश्रांत मठाचे विकास कार्यक्रमात लागले। मठ स्थापनेचा 550वा वर्धापन उत्सव न मोठो असो मोठ्या दरवाजात साजरा करण्याचा काही संकल्प सोडला असा त्या निमित्तानं परमपूज्य स्वामी महाराजांनी 550 कोटी श्री राम नाम धारक महामंत्र जपाचा संकल्प सोडला आणि मठाचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात हातात घेतला। सर्वांनी जीर्णोद्धाराची केंद्रीय मठाची कामं युद्ध पातळीचे सुरू असतात। स्वामी महाराजांनी हातात घेतलेली योजना अल्पावधीत पूर्ण करावी आणि त्यांचे हे सगळे संकल्प निर्विघ्नपणात तसेच ठराविक वेळात पूर्ण जावे असे आम्ही श्री लक्ष्मीनारायण श्री रामनाथ प्रतिष्ठेला आणि श्री रामदेव ही केली योजना साकार करण्याचे कारण म्हणजे परमपूज्य स्वामी महाराजांची सुदृढ इच्छाशक्ती आणि काही ऍक्टाय करणं सगळं श्री रामदेव डिजिटल देवळाच्या जीर्णोद्धाराचे काम प्राधान्य असून संपूर्ण पत्रकारी मठाच्या प्रकाराचं कायापार करण्याची श्रीपादांची महत्वाकांक्षी योजना असा आणि काही महिन्यांनी पत्रकारी भव्य वैभवशाली अशी बांधणारी करून भेटले। श्रीपादांची पात्राची शक्ती एक समाज निर्णयासाठी जो कल्पना आम्हाला समाजातील स्वास्थ्य आणि समाज जीवनाची साधपाची वृत्ती असे कित्येक त्यांच्या आनंद अशीच्या गुणाच्या प्रवाहाला येणाऱ्या सारस्वत समाजात त्यांच्याविषयी आपुलकी आणि आनंद दिसतात। परंतु स्वामी महाराजांची दूरदृष्टी ही वाखाणण्यासारखी असतात। सगळे स्वामी
त्यांच्या हाताच्या कार्यकारी मंडळाने बांधकाम जीर्णोद्धाराचा परिपूर्ण टप्प्याचा आराखडा तयार करून बांधकाम करण्याचे चालवले आणि त्याप्रमाणे ते बांधकाम हातात घेतले. त्यावेळेला वैकुंठवासी श्री ज्योती सामानी हे अध्यक्षपदाला शिकले आणि त्यांच्या मनात बांधकाम जीर्णोद्धार करण्याचे दिव्य स्वप्न शिकले. त्या दिशेने गाडीच्या प्रकल्पात चालना देऊन त्यांना मोका सोडून मागितले. कोण नियतीच्या मनात वेगळे शिकले. 28 मे 2023 या दिवसात एका दुर्दैवी घटना घडून ज्योतिबाबाचे दुःख निधन झाले. कामामुळे अडथळे आले आणि काम असे संतगती चढू लागले. ज्योतिबाबाच्या निधनात मुकरा सबसिडिओ अध्यक्ष श्री वल्लभ विष्णुदास कुपळेकर आणि अध्यक्षपद काम घेतलं. त्यांनी ज्योतिबाबाला गणित प्रोजेक्ट मुक्कार रोपाचा करायला आणि तो मुक्कार रोवून अवघ्या काय महिन्यात तो पूर्णत्वात आलो. आज तुम्ही तो पूर्ण झाल्या अवस्थेत पडायला ह्या कामात त्याला खूप लोकांचे सहभाग लागले. मुख्य करून कार्यकारी मंडळाचे बाकीचे जागे व्हावे तसे देवस्थानचे व्हायला एक घराटी कर्तव्य इंजिनियर श्री अभय कुपळेकर आणि दुसरं आर्किटेक्ट श्री दिनेश गोरकर यांचे मोठे सहकार्य त्यांना प्रकल्पाचे समारंभात मिळाले. श्री रामनाथ देवस्थानाच्या दैनंदिन धार्मिक कार्यापासून तर या बांधकाम प्रकल्पापैकी परमपूज्य श्री स्वामी महाराजांचे विशेष सहकार्य आणि मोलाचे मार्गदर्शन आम्हाला आम्ही स्वामीची उपकारी असो. श्री स्वामी महाराजांच्या निवासस्थानात श्री इंदिरागाम भवन तसे देवळाच्या उजव्या बाजूला तयार झाल्यापासून श्री रामनाथ निवासी सद्गुरू असे नामाभिधान करण्याचे झाले. त्या दोन्ही वास्तूंचे उद्घाटन मुक्कामाच्या 4-5 दिवसांनी परमपूज्य श्रीपादांच्या पवित्र हस्ते पार पडले. व दोन्ही भव्य वास्तू थोडे शिकवण्यासारखे असतात. तो दोन्ही वास्तू श्री रामनाथ देवस्थानची एक माइलस्टोन झाले आणि या वास्तूच्या उद्घाटनाचा सोहळा श्री रामनाथ देवस्थानच्या इतिहासात चांगला अक्षरांनी लोकांना हो प्रकल्प मुक्कामवरून पूर्ण जाऊन खूप दानशिवाचा हात लागला. या सगळ्याच उल्लेख आम्ही उद्घाटन दिवसात करतोय. परमपूज्य स्वामी महाराज आम्ही निरामय आहोत आणि दीर्घायुष्याची कशी श्री लक्ष्मीनारायण श्री रामनाथ देव आणि श्री रामदेव विचाराकडे मागूया आणि त्यांचे अशेष कृपाशीर्वादा सदैव लाभचे अशी जबाबदारी प्रार्थना करूया. श्री रामनाथ महाराज की जय. परमपूज्य श्रीमद विद्यार्थी श्री श्रीपाद महाराज की जय. Bye.
मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्री कृष्ण भीम सेवितम श्रीमदानंद तीर्थ श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। रामनाथी कुलदेवस्थानांतू मुकाई
श्री रामनाथ निवासी संकुल हे दोन वास्तूचे उद्घाटन करचे निमित्तान स्वामीले वास्तव्य रामनाथी देवस्थानात घडत असा तेन्नानी रामनाथी शिवरात्री टायमार अंदाजे फिक्स उरता केलो पण तो प्लस मायनस जाता पण हरशे तेन्नानी रामनाथीक शिवरात्री टायमार स्वामी येवचे पद्धत असा अभिषेक इत्यादी उरता एक 2 दिवस जाल्यार 2 दिवस स्वामीने येवच उरता किंतु अंदू वर्ष एक वर्षांतू 2 पण दिवस तसे एक संदर्भ रामनाथी देवस्थान कुळावी लोकांक प्राप्त जाला एकात आणि एक शिवरात्री टायमारी वापस आणि हांगा वास्तव्य येताची तेन्ना हांगा 2-3 पण तांकां येवचें जालें कोविड टायमार वयते हांगा येवचें जालें लास्ट इयर मात्र वास्तव्य करचें जालें सो मस्तीतले हे जाले त्या निमित्तान आता ही वास्तव्य आम्ही आणि दुसरे कडेन करून हांगा उद्घाटन कार्यक्रम जाल्या नंतर वापस आम्ही रामदेव वीर विठ्ठलाक थंय देवा दोन पूज करची उरता किंतु थंय अल्प दिवस मेळटा 1 की 2 दिवस मात्र वास्तव्य जाता बहुदिनात्मक वास्तव्य नवीन वास्तून तू खर्चेक जायना किंतु आम्ही त्याचे आश्वासन दिले शिवरात्री वापस येताची तेन्ना वापस आम्ही त्याची जी वास्तून आम्ही वास्तव्य करताची सो तुम्ही आता सहकार करता घेऊन अशी एक आमगेर बुलवणी जाल्ले त्या निमित्तान मुखार दिवसांत नूतन वास्तून आम्ही ते वास्तव करताची एक संतोष कसन की म्हळ्यारी देवान उत्तरेक सत्य करून दिले तसा समोरगास सांगता आम्ही हांगा शिला पूजन परतगाळींतल्यान हांगा येवन शिला पूजन केले आणि आम्ही पनवेल चातुर्मासात कार्यक्रमाक आमकां येवचें जायनाशिल्लें हांगा डेमोलिशन आरंभ जालें मात्र एक सायड डेमोलिशन जालें तुमगेले मेबी श्रावण कृष्ण दशमी आम पक्का उरगास आसा कृष्णाष्टमी जालें शिलान्यासाचे आम्ही कार्यक्रम दवरले आम्ही पनवेल चातुर्मासाक आसाचे ताजे पयले मस्तिष्क विघ्न तुमको तसा आणि आम्ही विशेष जाऊन गेलो सांगता म्हणून सो मस्तरेचे विघ्न मुखार केल्यारी कशाने करते जायना आम्ही त्याने एक अशी एक सांगितले 16 महिने जाऊ कार्य तुमगेल्या मुलीन त्याने हे केले तुम्ही शिलान्यास केले 2023 अगस्ट महिने 2023 शिलान्यास केले 2024 अगस्टाक एक वर्ष जाता आणि आता 2025 जानेवारी एंड केले करेक्ट कशी करते किती करते दुःख आशिल्ले आणि अध्यक्ष आशिल्ले कडे तांणी पद तांणी घेतले तांकांय मनान तूं मस्तीत म्हळ्यार मुखार वतासाची ती सुतीत यश मेळताना कडे एक बेताळा लेगीत तांचे एक अभय प्रसाद घ्या म्हणून ताणें हें केलें सो तांणी बेताळा लेगीची अभय प्रसाद दिले थंय वयके शब्द दिले तूं मुखार सिंह उठूस यश हांव पळोवंक गेले दिता म्हणून ती एक प्रसाद मेळ्ळे आणि आज पळया दोन्ही कट्टड दोन्ही वास्तू तितले बरे रितीन हांगा शोभायमान जावंक गेलो आज हांगा विराजीत जावंक गेलो आसा सो अशी एक देवाल साथ असले आमी केन्नाय सांगताची देवाल एक साथ असल्यार पुरो बाकी उठूची देव करूसून दिता कोणेही भिवन घेवन वता आमी केन्नाय एक उदाहरण एक सांगत उरताची की एक सामून जाल्यार मनुष्याक एक कसन की म्हळ्यार एक संबंध एक संबंध पुरो बाकीची कशी जाता ते देव करूसून देता ताका एक उदाहरण म्हळ्यार आमगेले रामनाथी देवस्थान एक देवाल एक तांणी एक बेताळाले तांणी चौकशी केली तो थंय तांणी कसले विघ्न न्यायतना थंय तांणी प्रार्थना दवरले इवन हांगा वयतेची नारळांनी दवर गेलो प्रार्थना दवरले रामनाथाले वयतेची
हांगा शिक्का प्रसाद हांगे दवरता सो टूक केले आनी तांणी मुखार सिले आनी आमगेले वयता येयले आमी वयते सांगले मुखार सिया कसं जाता कडेन पळोवया आनी आयच्या दिसाक एक संतोष आसा तेन्ना शिला पूजे काय येयले तेन्ना एक कसली एक सांगिले चौकारी त्या देवान एक सत्य केलें म्हण एक संतोष आमगे मना आसा कित्याक म्हळ्यार आमकां एक मनात पदे पदे येता आशिल्लें एक दोन पण तरी आयल्यार ओके आशिल्लें आनी पदे पदे येता आशिल्लें पदे पदे हे केलें आमकां ही प्लॅन दाखयले मस्तीत आमगे एक गुड्ड आशिल्लो ते एक काण घेवन ताका रिटेन वॉल बांदचें म्हळ्यार सुलभ न्ही कित्याक म्हळ्यार आमगे पर्तगाळी मठाचें काम आमकां अनुभव येता आसा सो ते अनुभव हांगा करताना कशी येता आमगे म्हळ्यार ती त्रास म्हळ्यार कसं येना आमकां खाली परमिशन घेतल्या नंतर वयतेची मस्त लोक त्रास आनी दिलेले मस्तीचे विशय आमी आयकले आमगे गुरु स्वामी काळांत उलयना आशिल्ले किंतु हे बंदा रामनाथ देवान तेवटूची परिहार करून घेवन दोन्ही वास्तू उभार कशी केल्ली आसा त्या नेशीची मस्त लोकांनी वगैरे आमगेले की कुळावी लोकांची मस्त लोकांना आमगेले विनंती केले स्वाम्यान एक सांगता कमिटीक सांगता कसं सांगता की म्हळ्यार एक त्या रूम्स आनी एक नवीन जावचे तशी ना कसं तरी रिनोवेशन करता ना कसं तरी तांणी नवीन करता आसल्यार डोनेशन दिवचे हांव रेडी आसा स्वाम्यान एक सांगता केन्ना प्रवास नायक आसतना सांगिल्लें प्रवास नायक ते अध्यक्ष आशिल्लो तागेले काम टायमार कोविड आयलें सो ताका 3 वर्सां तूं कित्याक आमगेले 1 वर्स मेळ्ळें उरतालें बाकी 2 वर्स मेळना कडेन आमगेलो ज्योतिंद्र सांबारी तो तेन्ना अध्यक्ष जालो तोही 1 वर्सान तो अंतरलो कडेन वल्लभ कुंकळेकर आयलो आनी तागेले काळांत तूं हे एक कट्टड हांगा जालें आमी ताका केन्नाय सांगचे तूं एक्टिव्ह आशिल्लो न्ही तूं एक्टिव्ह उरपा म्हणून आमी केन्ना सो त्या रितीन ताणें बरे रितीन हें केलें आसा आमकांय मस्त संतोष आसा विशेष जावन गेलो आमगे इंदिरा गांधी स्वाम्याल्या नांवारी नामकरण केल्लें आसा कारण कित्याक म्हळ्यार इंदिरा गांधी स्वामीनाची हांगा गर्भगृहाचे हे संपूर्ण गर्भगृहाचे तेन्ना स्वामीनाची कशी खंयची देव खंय दवरता कशी मंडना निर्माण करता हे उठूची सांगी उठूची आमगे इंदिरा गांधी स्वाम्यान म्हणून आमगेला हातूंत बरयल्लें आसा तर हे वयते आसा खंयचे खंय येवका लक्ष्मीनारायण खंय येवका कडे बाकीचे उत्सव मूर्ती खंय येवका रामनाथार खंय येवका कडे शांतेरी कामाक्षी हे उठूं मार्गदर्शन केल्लें आमगेल्या इंदिराकांत तीर्थ स्वाम्यानाची त्या निमित्तान ताणें आज इंदिराकांत तीर्थ स्वाम्याले हे नामाभिधान केले निमित्तान बहुशः इंदिराकांत तीर्थ स्वाम्याची संतुष्टीत जाल्या म्हणून आमी आईर कशी पयलीं तांगेर फोटो दिसला आमकां सगळें आमगेलो आसा पयले त्या सायडांतल्यान पळयलें फस्ट वयरी इंदिराकांत तीर्थ स्वाम्याले भावचित्र आसा आमगेले इंदिराकांत तीर्थ स्वामी कशी म्हळ्यार तांगेले की हसत हसत वयतेची तांगेर म्हळ्यार बाकी खंयचे स्वामी म्हणून आमी हें करतानाची इंदिराकांत तीर्थ स्वामी जर अशी अवलोकन केलें हसत हसत वयतेची तुमी तांकां मनात गेले वयतेची ते तशी घडटा आशिल्लें तसो एक तांगेले एक म्हळ्यार तांगेले एक चमत्कार की ना तांगेले एक मनात है की एक बंदा अशी जाल्लें स्वाम्यान कसली एक फूल दिलें म्हळ्यार खांती म्हणटा पळय आमी वेणी म्हणटात न्ही तशी वेणी दिलें ताका शेगडी आशिल्ली सो स्वाम्यान ताका एक वेणी दिलें अरे घाल घे आमी बायल न्ही नेव्या बायलो कशी वेणी घालतात तशी घाल घेवची न्ही नेव्या म्हणून गेलो अशीची हसत हसत स्वाम्याली उत्तर दिलें उलटा उत्तर दिलें दुसरे दिवस शेगडी कोण गेले सो असं एक उदाहरण स्वामी काळात तांणी मस्तीत घडले कोणगीची तांकां आडयले
जमिनीत पीक झालं तसं एक मस्तीतलं उदाहरण जीवन कालकिर्दीत तू ऐकूचेक मिळता आणि केवळ लोकांना मस्त आमकां सांगितलं तितले इंदिराकांत तीर्थ स्वामीले तपशक्ती तितले तांगे एक आचरण तितले एक अशी हजन त्यांनी कसं एक सत्य घडता तसं एक इंदिराकांत तीर्थ स्वाम्यानं एक नामाभिधानांगे केले निमित्तानं तुमगे मुक्काबिल खंच कार्य पडे त्या खंचे रीती विघ्न यानाशी कुटुंबीय एक द्योतक तांगे एक नामाभिधान ते त्यांना मुखार आणि सेकंड पेज असा थर्ड पेज असा आता काही चिंत करते ना तांगे एक नाम नाजे तांगे भावचित्र ते ह्या केले निमित्तानं मुखाबिल खंचेही हक्का विघ्न यानाशी मुकाबले कार्य वैद्यची आमगे प्रिय इंदिराकांत तीर्थ स्वामी तशीची विराजित जाऊन अशी तसं लक्ष्मीनारायण की रामनाथ शांतेरी कामाक्षी ना बेताल कालभैरव हे सर्वही देवाल अनुग्रहानं मुकाबले प्रोजेक्ट वैद्यची यशस्वी रीतीने जाता मंगेनो आधीच आम्ही चौकार सांगताची आणि आमका आत्मविश्वास असता आमका कसने तरी एक विघ्न पहिले इंदिराकांत तीर्थ स्वामी उल्कास कोरगेनो मुखार सुचे आणि कसं नाही काय म्हणाले पहिले तांगे एक उल्कास करते एक नाग लवडते एक तुपात लावचे लावून घेऊन कडे कार्य आरंभ करते आमका एक कन्स्ट्रक्शन टाइम आली मस्तीच आमका थोडे वेळ जाता लेखील तशी केलो जायना तर एकदा इंदिराकांत तीर्थ स्वामीला स्मरण पूर्वक प्रति गुरुवार तांगे बद्दल विशेष आराधन केले निमित्तानं आमगे मस्तीतले कार्य आमका घडिले आमगे अनुभव आयले त्याची अनुभवाविषयी आम्ही आज चौकारी प्रदर्शित करतासाठी अशी नाही की आम्ही जावका म्हणून घेऊन तांगे प्रचार करतासा अशी म्हणून नाही जे आमगेले जीवनांतू जे आमगेले सत्य हक्का अनुभव आकायले त्याची तुमगेले हक्का आम्ही करत असाची अंतू मुकाबील दिवसांतू हांगा उद्घाटन करचसा त्या निशीची हांगा सहस्र हांगा कुंभाभिषेक करची म्हणून वैद्यची हांगाचे कमिटी लोकांनी निर्धार केला असा सो सहस्र कुंभाभिषेक हांगा विशेष घडचसा त्या निशीची हांगा अनेक हवन इत्यादी कार्यक्रम घडचसा तशी 2 वास्तूचे उद्घाटन कार्यक्रम घडचसा सो प्रत्येक कार्यक्रमांतू कुळावी लोक अंतू सहभाग घेऊन घेऊन त्या कार्यक्रमात चलताय आणि त्याची शोभायमान करचे तसं जबाबदारी तुमगेल्यांतर असा त्या निशीची रामदेव वीर विठ्ठलाल सेव करत असेल अवकाश वेगळे तुमका मिळेल असा या सर्वही कार्यक्रमांतू तुम्ही सहभाग घेऊन म्हणून या संदर्भात आम्ही सूचनार्थ तुम्हाला सांगत असाची आजच्या दिवसाक आम्ही विशेष कसण्याची ह्या करण्याची मुकाबले दिवसांतू सभा कार्यक्रम असा सभा कार्यक्रमांतू उरील कसन विषय असा त्या प्रस्तुत करताले आजच्या दिवसाक पूर्वक जाऊन गेलो स्वामीक स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही संतोष अभिव्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुमगेल्या घरांतू तुम्ही करत असलेल्या उद्योग व्यवसायांतू रामनाथी कुळावी लोकांना ह्या देवस्थानांतू तशीची हंगाच्या कुमिसाव मंडळी तांगेले एक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत करून अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आशीर्वाद पर भाषणाचा मी मंगल घडेताची श्री कृष्ण Thank you.